निष्ठेचे पाईक वैभव नाईक. आमदार वैभव नाईक यांनी शिवसेना सोडण्यासाठी धुडकावलेल्या ऑफर आणि अन्यायाविरुद्ध त्यांनी वाचा फोडल्याने कुठेतरी त्यांचा आवाज दाबण्यासाठी त्यांच्या विरोधात एसीबी चौकशीचे हत्यार उपसण्यात आले. एसीबीकडून चौकशीच्या नोटिसावर नोटिसा वैभव नाईक यांना पाठवण्यात आल्या. 2002 सालापासून त्यांनी घेतलेल्या संपत्तीची माहिती त्यांच्याकडून मागविण्यात आली. सुरुवातीला कणकवली शासकीय विश्रामगृह येथे त्यांची चौकशी करण्यात आली. त्यानंतर रत्नागिरी येथे त्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आले. रत्नागिरी येथे चौकशीला जाईपर्यंत पुन्हा नोटिसांचा ससेमिरा त्यांच्या मागे लावण्यात आला. त्यांच्या राहत्या घराची देखील मोजमापे घेऊन व्हॅल्युएशन करण्यात आले. त्यावेळी 1 रुपया जरी आडमार्गाचा असेल तर फासावर लटकवा असा इशाराच आमदार वैभव नाईक यांनी दिला. एसीबीने एवढ्यावरच न थांबता आमदार वैभव नाईक यांच्या कुटुंबातील व्यक्तींची चौकशी केली. आमदार फंड दिलेल्या सरपंचांना देखील चौकशीसाठी नोटिसा देण्यात आल्या. त्यांच्याकडून फ्लॅट खरेदी केलेल्या नागरिकांनाही चौकशीच्या नोटिसा देण्यात आल्या. एवढ्या खालच्या पातळीचे राजकारण करण्यात आले. त्यामुळे आमदार वैभव नाईक यांनी माझी चौकशी करा पण माझ्यामुळे जनतेला त्रास देऊ नका असे ठणकावले. आमच्यावर किती चौकशी लावा, आमची या ठिकाणी किती आमच्यावर तक्रार किती गोळीबार करा, पण आम्ही सर्वजण एकनिष्ठपणे उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आहोत. आजही आहोत आणि उद्याही राहणार. एवढे या ठिकाणी सांगतो. सूडबुद्धीने घेतल्या जाणाऱ्या एसीबी चौकशीच्या विरोधात जनतेने आमदार वैभव नाईक यांच्याशी ठाम उभे राहत कुडाळ येथे एसीबी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. मोठा जनसमुदाय या मोर्चात सहभागी झाला होता. खासदार अरविंद सावंत, आमदार भास्कर जाधव यांनी या मोर्चाचे नेतृत्व करत एसीबी कारवाईचा निषेध केला. एवढा प्रकार होऊन देखील चौकशी अंती काहीही निष्पन्न झाले नाही. वैभव नाईक निष्ठेचे पाईक यासोबत प्रामाणिकपणाचे देखील पालन करणारे आहेत. याचा आदर्श पाठ मात्र यावेळी सगळ्यांनाच आला. निष्ठेचे खरे पाईक आपले वैभव नाईक. निष्ठेचे खरे